हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मँगो फ्लेवरचा केक। तर त्यासाठी इथे मी व्हॅनिला स्पंज बेक करून घेतलेला आहे। तर हा स्पंज कसा बेक करायचा हा मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे। त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड करत आहे। तर चला मग बघूया मँगो केक। इथे मी व्हॅनिला स्पंज बेक केलेला आहे। याची मी 3 लेयर करणार आहे। फर्स्ट थोडा तुटलेला आहे, आपण तो ऍडजस्ट करून घेऊया। त्यानंतर हा सेकंड लेयर, अशा प्रकारे आपले 3 पार्ट मध्ये मी आपला केक डिवाइड केलेला आहे। तुम्ही बघू शकता। आता आपण बघूया मँगो फ्लेवरचा केक। तर फ्रेंड्स, आपण हर एक केकला जशी आयसिंग करतो तशीच या केकलाही आपण आयसिंग मधल्या लेयरला आयसिंग करून घेणार आहोत। त्यानंतर आपली आयसिंग झालेली आहे। त्यानंतर मला मँगो फ्लेवरचा केक करायचा आहे, म्हणून मी इथे मँगोचं क्रश टाकणार आहे। कुठलाही क्रश टाकल्यानंतर सर्व साईडला क्रश व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे। मँगो क्रशचा वास एकदम छान येतो आणि खायलाही मस्त लागतो। हा आपला पहिला लेयर झालेला आहे। त्यावर मी आता दुसरा लेयर ठेवत आहे। दुसऱ्या लेयरला सेम मी क्रीमने आयसिंग करून घेणार आहे। आयसिंग करण्यासाठी मी इथे हा पोपटी कलर, लाईट पोपटी कलर तयार केलेला आहे। तर मी त्यात थोडा येलो आणि ग्रीन कलर टाकून हा कलर रेडी केलेला आहे आणि या कलरने आपण या केकला आयसिंग करणार आहोत। पूर्ण केकला आयसिंग करताना आपल्या अपोजिट साइडने आयसिंग करायची आहे। आयसिंग करताना स्पंजवर वरचेवर असा हात ठेवायचा आहे, जेणेकरून आपले लेयर सटकायला नको। बघू शकता फ्रेंड, साइडने आपली पूर्ण आयसिंग व्यवस्थित अशी पूर्ण आयसिंग झालेली आहे। आता आपण वरच्या साइडने आयसिंग करणार आहोत। वरच्या साइडने आयसिंग करताना बाहेरची क्रीम आतमध्ये ओढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित प्लेन करायचं आहे। व्यवस्थित पूर्ण असं व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता। वरती आलेली क्रीम मी आतमध्ये ओढून घेत आहे। आता मला केकला फिनिशिंग आणि शाईन द्यायची आहे। फिनिशिंग आणि शाईन द्यायची आहे। त्यासाठी पॅलेट नाईफ मी धुवून घेतलेला आहे आणि तो ओलाच घेतलेला आहे आणि तो आता केकवर
वरचेवर फिरवत आहे जेणेकरून आणि तिथल्या शाईनी आणि कुठे काही राहिलं असेल तर ते व्यवस्थित प्लेन बघू शकता केक व्यवस्थित असा प्लेन झालेला आहे। हा आपला मँगो फ्लेवरच्या केकला आयसिंग रेडी झालेली आहे। आता आपण त्यावर डेकोरेशन करू। डेकोरेशनसाठी इथे मी गोल्डन ड्रिप्स घेतलेला आहे आणि त्याच्या एक साइडने असे ड्रॉप सोडत आहे, तुम्ही बघू शकता। हलक्या हाताने प्रेस करून याचे ड्रॉप असे आपल्याला सोडायचे आहेत। त्यानंतर याची अशी पूर्ण लाईन मी मारून घेणार आहे। बघू शकता किती छान आहे, असं स्पार्कल एकदम छान चमकता आहे। त्यानंतर पॅरेट नाईफच्या साहाय्याने हे असं व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे। बघू शकता किती छान मस्त गोल्डन। त्यानंतर यावर डिझाईन काढण्यासाठी मी सनफ्लॉवरचं नोझल घेतलेला आहे। नूर 15 नंबरचं नोझल मी या ठिकाणी घेतलेला आहे। त्यानंतर मी फ्लॉवर्स काढताना स्टँडवर फ्लॉवर्स काढणार नाही, डायरेक्ट केकवर फ्लॉवर दाखवणार आहे। तर व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही फ्लॉवर्स बघा। त्या नोझल पकडताना खालची ही क्रॉस जी साइड आहे ती खालच्या साइडने पकडायची आहे, जेणेकरून तुमचं फ्लॉवर काढताना छान होईल। अल्लाद वरती ओढायचं आहे। बघू शकता एकदम वरचेवर असं ते ओढायचं आहे। तुम्हाला हव्या तेवढ्या कळ्या तुम्ही घेऊ शकता। शकता आपलं फ्लॉवर किती छान फ्लॉवर तयार झालेला आहे। विदाउट स्टँड फ्लॉवर आपण केलेला आहे। अगदी सोपा आहे। स्टँडवरनं ज्याला उचलायला फ्लॉवर्स उचलायला त्रास होतो किंवा जमत नाही त्यांनी हे फ्लॉवर्स काढायला एकदम सोपे आहे। त्यानंतर याचीच मी खाली आउटलाईनही काढत आहे। अर्ध्या केकला ज्या साईडने ड्रिपर्स दिले आहे त्याच्या ऑपोजिट साईडने मी याची आउटलाईन करत आहे। बघू शकता किती सिंपल आणि हा आपला केक रेडी झालेला आहे। वरच्या साईडने मी तशीच बॉर्डर करत आहे। त्यानंतर या फ्लॉवर्सच्या मध्ये मी थोडंसं गोल्डन डॉट्स देते। छोटासा डॉट दिलेला आहे जेणेकरून आपलं फ्लॉवर थोडंसं उठून दिसेल। अशा प्रकारे आपला हा मँगो केक रेडी झालेला आहे। तुम्ही बघू शकता आणि कमेंट करून मला नक्की सांगा केक कसा झाला आहे।
माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे यानंतरचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद.